अमनेर तालुक्यातील ताजा बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जुनी पेन्शन योजना लवकरात लवकर लागू करण्यात यावी या मागणीसाठी शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून राज्यव्यापी बेमुदत संपास आजपासून सुरुवात झाली आहे। जामनेर शहरात सर्व शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांनी पंचायत समिती येथे एकत्र येत जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्यासाठी जोरदार घोषणाबाजी केली। तर जामनेर तालुक्यातील इतर शासकीय निमशासकीय शाळेचे कर्मचारी देखील आपापल्या शाळेच्या आवारात शासनाने जुनी पेन्शन योजना लवकरात लवकर लागू करण्यात यावी यासाठी जोरदार घोषणाबाजी करत या बेमुदत संपात सहभागी झाले। महाराष्ट्र राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 रोजी व नंतर नियुक्त सर्व कर्मचाऱ्यांना 1982 व 1984 ची जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करणे या मागणीसाठी सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आजपासून बेमुदत संप पुकारला आहे। पश्चिम बंगाल, राजस्थान, छत्तीसगड, झारखंड, पंजाब आणि आता हिमाचल प्रदेश राज्य सरकार जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करून कर्मचाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत असताना महाराष्ट्रातीलच राज्य सरकार याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे, ज्यातून राज्यातील कर्मचाऱ्यांचा शासनावरील विश्वास उडत जाऊन शासनाविषयी प्रचंड रोष निर्माण झाला आहे। त्यामुळे जोपर्यंत शासन महाराष्ट्रातील सर्व शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करत नाही तोपर्यंत हा संप बेमुदतपणे सुरूच ठेवणार असल्याबाबतच्या प्रतिक्रिया संपात सहभागी कर्मचाऱ्यांनी दिल्या आहेत। शासकीय निमशासकीय कर्मचारी आहेत त्यांच्यावर एक अन्याय केलेला आहे।
आणि एक एनपीएस डिसिप्लिन नावाची जी योजना आहे ही कर्मचाऱ्यांच्या मध्ये आज मारलेली आहे आणि यामुळे महाराष्ट्रात जवळपास 1700 आपला जिल्हा सुद्धा शेकडो शिक्षक इतर डिपार्टमेंटमध्ये सर्व बांधव डिसिप्लिन या ठिकाणी मृत झालेले आहेत. त्यांच्या कुटुंबाची परिस्थिती अशी अतिशय दयावह भयानक परिस्थिती आहे. जे आमदार महोदय खासदार महोदय जे एकदार या ठिकाणी निवडून येतात ते त्यांचं जन्मभरचे पेन्शन ते मिळवतात, परंतु आमचा कर्मचारी 35-40 वर्ष या ठिकाणी सेवा देतो रात्रंदिवस. आमचा सफाई कर्मचारी असेल, आमचा शिक्षक कर्मचारी असेल, आमचा परिचारक असेल, आरोग्य कर्मचारी असेल, सर्व कर्मचारी रात्रंदिवस या शासनाची या जनतेची सेवा करतात. खऱ्या अर्थाने लोकशाही कुठे गेली? जर आमच्या कर्मचाऱ्यांना जर एवढे सेवा देऊन 35-40 वर्ष सेवा देऊन जर आम्हाला हक्काची पेन्शन मिळत नसेल तर हा आमच्यावर भलामोठे अन्याय झालेला आहे. आता शासन जोपर्यंत आम्हाला आमच्या हक्काची जुनी पेन्शन जोपर्यंत देणार नाही तोपर्यंत एकही कर्मचारी संपापासून या ठिकाणी आगे सरणार नाही. आणि शासनाला या द्वारे आम्ही निवेदन देतो, या ठिकाणी आम्ही इशारा देतो की शासनाने जर आमच्या सहशक्तीचा जर अंत पाहिला तर यापेक्षाही आम्ही एक भलं मोठं आंदोलन हे मुदत संप काम बंद संत संप आम्ही करतो आहेत. काही झालं किती प्रकारचे मेस्को लावले, बिनपगारी व्यक्त केले, रजा कापल्या, आमच्या रजा भरल्या, आमच्यावर कोणते खटले भरले, कारवाई केल्या, नोटिसा दिल्या, तरी आम्ही आमच्या कर्मचारी या ठिकाणी संपापासून दूर जाणार नाही. आणि निश्चितच आम्हाला जोपर्यंत शासनानं आजच पेन्शन जाहीर करावी आणि आज संप द्या तेव्हा त्या दिवशी हा संप आम्ही या ठिकाणी भेटून आलो आहोत, तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. एकच मिशन आपल्या संपामध्ये शिक्षकांसह कोणकोणत्या विभागाचे कर्मचारी सामील आहेत? आमच्या या संपामध्ये राज्यातील 18 लाख कर्मचारी म्हणजे सर्व शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी, यामध्ये आरोग्य संघटना असतील, कृषी संघटना असतील, बांधकाम संघटना असतील, सर्व नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, बांधकाम विभाग, महसूल विभाग, पाटबंधर विभाग, जिल्हा परिषदेच्या पंच समिती, जिल्हा परिषदा, सर्व शिक्षक, प्राथमिक, माध्यमिक, ज्युनियर कॉलेज, सर्व प्रकारच्या संघटना या ठिकाणी या संपात एका एकजुटीने या ठिकाणी उभ्या आहेत. या संपापूर्ण राज्यभर या ठिकाणी केला जातोय. आज 14 मार्च संपूर्ण राज्यभरात राज्य मध्यवर्ती संघटनेने पुकारलेल्या संपाला सर्व महाराष्ट्रातील सर्व राजपत्री सर्व शिक्षक संघटना, सर्व ग्रामसेवा, महसूल, सरांनी सांगितल्याप्रमाणे सर्व संघटना सहभागी झालेल्या आहेत. आणि जुन्या पेन्शनसोबतच इतरसुद्धा मुद्दे आहेत, काही इतर मुद्द्यांसाठी सुद्धा ज्येष्ठ बांधव या संपामध्ये सामील झालेले आहेत. खरं म्हणजे पाहिलं तर जुनी पेन्शन हा कडीचा मुद्दा आहे. जर एक शिक्षक किंवा एक कर्मचारी हा आयुष्याच्या 30-35 वर्ष नोकरीवर येत असेल तर त्याला त्याच्या शेवटच्या काळाची जर सुरक्षितता नसेल तर तो हवाला दिला होतो. आणि ती एक चिंता त्यांना सतत खात असते की आपलं कसं व्हा, आपल्यानंतर आपल्या कुटुंबाचं, आपल्या फॅमिलीचं कसं होईल, या विवंचनेत तो असतो. त्यासाठी आज मध्यवर्ती संघटनेने घेतलेल्या डिसिप्लिनच्या मुद्द्याला त्यांनी भरभरून पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्यासोबतच जुने बांधवसुद्धा या संपामध्ये आहेत. आणि सर्व बेमुदत जोपर्यंत शासन हे हा मुद्दा मंजूर करत नाही तोपर्यंत सर्व कर्मचारी हे बेमुदत संप केलेले असतात. सर, आपल्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर संपाचं पुढील पाऊल काय असेल? संपाचं पुढील पाऊल असं आहे की त्याच्यातून वाटाघाटी होते, शासन 100% त्याला प्रतिसाद देईल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. कारण मायबाप सरकार आहे, शिंदे सरकार, फडणवीस सरकार हे मायबाप सरकार आहे, नक्कीच या मागणीचा विचार करते. सेवा करते उसके बावजूद हमको पेंशन नहीं, तो ये हम पर बहुत बड़ा अन्याय है. हमें लगता है हमें भी पेंशन होनी चाहिए. जिस तरह 5 साल सर्विस करने के बाद, ये 5 साल इलेक्शन जीतने के बाद नेता लोगों को मिलती है, तो हमें भी मिलना चाहिए. हम अपनी पूरी ज़िंदगी सेवा में लगा देते हैं, इसलिए हमें भी पेंशन होनी चाहिए. आज संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये 18 लाख सरकारी कर्मचारी संपावर आहेत, काय सांगाल सर त्याबद्दल? आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जुनी पेन्शन मिळावी यासाठी 18 लाख कर्मचारी हे संपावरती उतरलेले आहेत. गेल्या 2005 पासून सरकारने जुनी पेन्शन ही बंद केलेली आहे. हा खूप मोठा अन्याय या कर्मचाऱ्यांवरती आहे. हे कर्मचारी आणि जे मयत कर्मचारी झालेले आहेत 2005 पासून, त्यांचे कुटुंब यामुळे हे रस्त्यावरती आलेले आहेत. त्यांना कोणत्याही प्रकारची भरगच्च मदत ही शासनाकडून मिळालेली नाही. तसेच शासनाने जे NPS चे गाजर आम्हा कर्मचाऱ्यांना दाखवलेले आहेत ते फक्त गाजर असून त्यामध्ये कोणतेही आर्थिक लाभ किंवा कर्मचाऱ्यांच्या हिताचा असा कोणतीही पेन्शनची हक्काची किंवा आपण त्याला फिक्स हमी म्हणतो ती त्यामध्ये नाही. म्हणून आम्ही सर्व कर्मचारी आज संपावरती उतरलेले आहे. या संपामध्ये महाराष्ट्रभरातील सर्व कर्मचारी संघटना, ज्या की 264 संघटना आहेत, त्या सर्व संघटना या आज या सर्व कर्मचारी संपामध्ये उतरलेले आहेत. संप हा कर्मचाऱ्यांचा खूप शेवटचा हत्यार आहे. याआधीही खूप मोठे मोठे मोर्चे संघटनेच्या माध्यमातून सरकारवरती दबाव वाढवण्यासाठी आजपर्यंत केलेले आहेत, परंतु
कोणत्याही प्रकारचा शासनाने दखल घेतली नाही. आताच डिसेंबरमध्ये 27 डिसेंबरला नागपूरला जो मोर्चा झाला होता भव्य दिव्य, त्या मोर्चामध्ये सुद्धा सरकारने जे मयत कर्मचारी झालेले आहेत 2005 पासून त्यांना आम्ही ग्रॅच्युटी आणि जुनी पेन्शन देऊ असं आम्हाला आश्वासन दिलं होतं. परंतु सरकारने असं कोणत्याही प्रकारचं आश्वासन हे पाळलेलं नाही किंवा त्या संदर्भामध्ये कोणताही शासन निर्णय हा काढलेला नाही. त्यामुळे आज सर्व कर्मचाऱ्यांवरती ही वेळ आलेली आहे. जामनेर तालुक्यामधील कमीत कमी 850 आणि जास्तीत जास्त 1,012 कर्मचारी, नगरपालिका असेल, आरोग्याचे कर्मचारी असतील, जिल्हा आरोग्य कर्मचारी असतील, तहसील कार्यालयाचे कर्मचारी असतील, पंचायत समिती कार्यालयाचे कर्मचारी असतील किंवा आमचे सर्व माध्यमिक शिक्षक, जिल्हा परिषद शिक्षक या संपामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले आहेत. आमचं फक्त शासनाला एवढीच विनंती असेल की शासनाने सर्वांना सरसकट जुनी पेन्शन लागू करावी आणि आम्हा कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्यावा एवढीच आमची इच्छा शासनाला आहे. एकच मिशन जुनी पेन्शन. संपामध्ये सामील होणाऱ्या कर्मचाऱ्यांवरती हक्कभंगाची नोटीस काढली जाईल असे आदेश महाराष्ट्र सरकारने दिलेले आहे. संपामध्ये आज आम्ही सकाळी ऐकलं की जे सामान्य प्रशासनाचे सचिव आहेत माने साहेब, त्यांनी हक्कभंगाची किंवा शिस्तभंगाची कारवाई आपल्यावरती करण्यात येईल अशा प्रकारची नोटीस किंवा शासन निर्णय काढलेला आहे. परंतु आमचे कर्मचारी जोपर्यंत जुनी पेन्शन मिळणार नाही तोपर्यंत अशा कोणत्याही सरकारच्या धमक्यांना किंवा दबावाला बळी पडणार नाही. आपल्याला ज्ञात आहे महाराष्ट्राने खूप जवळून ST कर्मचाऱ्यांचा संप हा पाहिलेला आहे. 3-4 महिने संप चालला आणि त्या कर्मचाऱ्यांना जे काही त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे तो अन्याय त्यांनी दूर करण्याचं काम केलेलं आहे. आम्हीसुद्धा त्यांच्याकडून शिकलेलो आहोत आणि जुनी पेन्शन जोपर्यंत आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत आमचा कर्मचारी हा थांबणार नाही असा निर्धार करून आज ते या संपामध्ये उतरलेले आहेत. एकीकडे आपला संप सुरू असताना जामनेर शहरातील नामांकित शाळा सुरू आहे, त्याबद्दल काय सांगा? संप हा सर्व कर्मचाऱ्यांचा आहे, तो त्यांचा आपण प्रत्येकावरती दबाव टाकू शकत नाही. समजलं का? आपण त्यांच्यावरती दबाव टाकू शकत नाही हा त्यांचा ऐच्छिक इशारा आहे, विचार आहे. जोपर्यंत समस्या आपली वाटत नाही आणि त्या काही शाळा आहेत त्या नॉन ग्रँटेड शाळा असतील, आम्ही त्यांनाही विनंती करू आणि त्यांनाही सांगू की संपामध्ये त्यांनी सहभागी व्हावे. आपल्या संपामध्ये नॉन ग्रँटेड, ग्रँटेड सर्व प्रकारचे शिक्षक कर्मचारी सामील आहेत. संपाबाबत काही लोकांमध्ये अनभिन्नता असेल ती आम्ही दूर करण्याचा प्रयत्न जामनेर तालुक्यातील सर्व संस्थांमध्ये फिरून करत आहोत. पण ज्या शाळा सुरू आहे जामनेर शहरामध्ये त्या शाळेचे कर्मचारी आपल्या ज्या संघटना आहे संघटनेच्या जिल्ह्याच्या पदावरती आहेत अशा शाळा सुरू आहे. हा प्रत्येकाचा व्यक्तिगत प्रश्न असतो कोणी संपामध्ये सहभागी व्हावे किंवा नाही व्हावे, पण हा संघटनेचा एकजुटीचा विजय आहे. आम्ही तरीही सांगू शकतो की 90% लोक हे आमच्या जामनेर तालुक्यातील संपामध्ये सहभागी आहोत. 14 मार्चपासून आपल्या महाराष्ट्रातील सर्व कर्मचारी संघटना, त्यामध्ये शिक्षक असो, आरोग्य असो आणि इतर सर्व राज्य सरकारी निमसरकारी सर्व कर्मचारी संघटना फक्त एका मागणीसाठी, फक्त जुनी पेन्शन. आतापर्यंत जवळजवळ 5 राज्यांमध्ये इतर राज्यांनी जुनी पेन्शन लागू केली आहे, कारण की त्या राज्यांमध्ये जे जिथं GDP म्हटली तर GDP महाराष्ट्रापेक्षा खूप कमी आहे. असे लहान लहान राज्य आता सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करत आहे, परंतु महाराष्ट्र सरकार यांनी गेंड्याची काठडी परिधान केली आहे. जवळजवळ आजपर्यंत कोरोना काळ असो त्याच्यानंतर बरेचसे आमचे जुनी नवीन पेन्शनधारक बांधव आपल्याला सोडून गेले, परंतु त्यांचे फॅमिली आज उघड्यावर आले आहे. तरीसुद्धा सरकारने याबाबतीमध्ये कोणतीही जाग येत नाही आहे, त्याकरता आम्ही संपूर्ण कर्मचारी राज्य शासनाचे आजपासून कर्मचारी पूर्ण संपावर उतरलेले आहोत. यामध्ये आम्ही शाळा असो, तहसील कार्यालय असो, पंचायत समिती असो, त्याच्यानंतर 10वी-12वीची परीक्षा असो, यांच्यावर सुद्धा संपूर्ण बहिष्काराची भूमिका आम्ही सर्वांनी घेतलेली आहे. त्यामुळे जोपर्यंत शासन आम्हाला पूर्ववत 1982-84 जुनी पेन्शन लागू करत नाही तोपर्यंत आम्ही संपामधून कोणतीही माघार घेणार नाही. आता शासनाला विचार करायचा आहे की आपलं राज्य चालवायचं आहे का पेन्शन द्यायची आहे. जर शासनाला राज्य चालवायचं व्यवस्थित चालवायचं असेल तर शासनाला आम्हाला पेन्शन द्यावंच लागेल आणि ही वेळ आली आहे. जर शासनाने पेन्शन दिलं नाही तर भविष्यकाळात पुढील वर्षी निवडणुका येत आहे. आताच पदवीधर निवडणुका झाल्या, त्या निवडणुकांमध्ये आम्ही शासनाला दाखवलं आहे जो आमच्यासोबत असेल तोच राज्य करेल. जर भविष्यामध्ये शासनाला सरकारवर यायचं असेल, त्यांना पक्ष निवडून आणायचे असेल आमदार, तर त्यांना आम्हाला पेन्शन द्यावं लागेल. जर शासनाने दुप्पटी भूमिका पुन्हा ठेवली असेल तर मतदानाद्वारे सुद्धा आम्ही शासनाला उत्तर त्याच पद्धतीत देणार आहोत. तर शासनाने निर्णय आता शासनाच्याच आमचा आम्ही चंदू शासनाच्या कोटात टाकलेला आहे. शासनाला आता उत्तर द्यायचं आहे की पेन्शन द्यायची की राज्य चालवायचं.
सर आता आपल्या जर मागण्या लवकर पूर्ण झाल्या नाही तर आपला संप अजून लांबणार आहे त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार आहे सर या शैक्षणिक नुकसानाला जबाबदार कोण आता जर शिक्षक समाधानी असेल आणि शिक्षक समाधानी असेल तर तो चांगल्यापर्यंत शिकू शकतो जर काम करणारच समाधानी नाही तर तो तितक्या तारखेने शिकू शकत नाही तर शासनाने विचार करायचा आहे विद्यार्थी हित शिक्षकांचं सर्वप्रथम आहे विद्यार्थ्यांना आम्ही शिकवत पण मॅडम काय सांगाल आज शिक्षक संघटना सर्व आक्रमक झालेले आहे जुन्या पेन्शन योजनेसाठी आक्रमक होणे गरजेचे होते अनेकदा आम्ही आंदोलन करून सरकारच्या निदर्शनास आणलं परंतु तरी सरकार आम्हाला केवळ आश्वासने देते आणि आमचे मागणे पूर्ण होत नाही त्याच्यामुळे हा आमचा मोठा उठाव करणे एक काळाची गरज होती मॅडम जर येणाऱ्या काळामध्ये जर आपल्यासाठी जुनी पेन्शन योजना जर लागू नाही झाली तर आपले पुढील काय पावलं असणार आहे जुनी पेन्शन शिवाय इतर कोणतीही मागणी आम्ही मान्य करणार नाही आम्हाला जुनी पेन्शनच पाहिजे नमस्कार खरं तर हा लढा हा जुना आहे 10-12 वर्षापासून हा लढा लढला जात आहे त्याला ज्या सन्मानाने शासनाने उत्तर द्यायला पाहिजे होतं ते उत्तर मिळालं नाही शिक्षक हा असा प्राणी आहे की जो फक्त नोकरी ही प्रामाणिकपणे करून त्याचा उदरनिर्वाह करत असतो या 10-12 जेव्हापासून जुनी पेन्शन रद्द केली त्यानंतर अनेक शिक्षक बांधव अनेक शिक्षिका भगिनी या वेगवेगळ्या अपघातामध्ये त्यांचं निधन झालं शिक्षक जर निधन झालं असेल तर त्यांच्या पत्नीला डायरेक्ट मजुरी करावी लागते आहे आणि मजुरी करून तिला स्वतःचा उदरनिर्वाह करावा लागतो हे सन्मानजनक जीवन नाही त्याला सन्मानजनक जीवन मिळावं यासाठी हा लढा आहे आणि तो आम्ही शेवटपर्यंत सगळे शिक्षक बंधू भगिनी हे अगदी आक्रमकपणे लढणार आहोत जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही मॅडम एकीकडे आपला लढा सुरू असताना 10वी 12वीची परीक्षा सुरू आहे त्याचे परिणाम कसे होतील विद्यार्थ्यांवरती तो विचार आम्ही लक्षात ठेवलेला आहे 10वी 12वी परंतु ही काळाची गरज होती कारण आमच्या मागण्या जर शासन मान्यच करत नाहीये तर आम्ही जावं कुठे जावं कुणाकडे नेहमी भीक मागून काम होत नाही म्हणून आम्हाला आत्ता हा निर्णय घ्यावा लागलेला आहे मॅडम आता मी विद्यार्थ्यांच्या होणाऱ्या शैक्षणिक नुकसानीला जबाबदार कोण असेल होणाऱ्या शैक्षणिक नुकसान होणारच नाही परीक्षा चालू आहे आणि जर होणार असेल तर याला जबाबदारांनी शासनाला धरूया कारण आमचं जे नुकसान होत आलेलं आहे आमच्या बंधूंचं आमच्या भगिनींचं तेही तर शासनामुळे होत आहे त्याचा तर विचार केलेला गेलेला नाही आहे म्हणून ही आता उचललं गेलेलं हे पाऊल आहे आणि याच्यापेक्षा ही कडक भूमिकाही पुढे घेतल्या जाईल जर आमच्या मागण्या मान्य नाही एकाच मिशन जुनी पेन्शन एकाच मिशन जुनी पेन्शन पेन्शन आमच्या हक्काची नाही बापाची कोण म्हणतात येत नाही घेतल्याशिवाय राहत नाही एकाच मिशन जुनी पेन्शन मिशन जुनी पेन्शन एकाच मिशन जुनी पेन्शन एकाच मिशन जुनी पेन्शन पेन्शन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची अरे पेन्शन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची हमसे जो टकराएगा हमसे जो टकराएगा बे हक्काची मिशन मिशन एक मिशन मी आर्य पाटील सर मुख्याध्यापक जनता हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय नेरी तथा जामनेर तालुका मुख्याध्यापक संघ तालुका अध्यक्ष आज राज्यातील 18 लाख शासकीय निमशासकीय कर्मचारी एकच मिशन जुनी पेन्शन या उद्देशाने संपावर त्या ठिकाणी नाही त्यांनी घेतलेलं आहे तथापि या भूमिकेमागे एक महत्त्वाचा विषय म्हणजे की जे राज्य कर्मचारी आहे यांना 30-30 वर्ष सेवा करून सुद्धा सेवानिवृत्तीनंतर त्यांना त्यांच्या हक्काची पेन्शन त्या ठिकाणी मिळत नाही या उलट जे राजकीय व्यक्ती असतील आमदार खासदार हे एक वेळेस आमदार आणि खासदार झाल्यानंतर त्यांना मरेपर्यंत पेन्शन त्या ठिकाणी असते म्हणजे याचा अर्थ असा झाला की शिक्षण नसणाऱ्यांना मरेपर्यंत पेन्शन आणि शिक्षण घेऊन त्याचा उपयोग समाजाला व्हावा या उद्देशाने आयुष्यभर जटणाऱ्यास कुटुंबातील मात्र मरेपर्यंत टेन्शन म्हणूनच आता एकच मिशन जुनी पेन्शन यासाठी सर्व कर्मचारी एकत्र एकवटलेले आहे तर आजच्या या संपामध्ये इयत्ता 12वीची जी परीक्षा असेल ती परीक्षा विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून ती वेळेवर घेण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे त्यामुळे आजची परीक्षा ही वेळेवर त्या ठिकाणी सुरू होईल यात कोणत्याही प्रकारची शंका विद्यार्थ्यांनी मनामध्ये त्या ठिकाणी बाळगू नये तसेच शासनाने या संपासाठी शिस्तभंगाची कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे परंतु आज सगळे जे संपकरी आहेत
ती कुठल्याही कारवाईची पर्वा न करता जुनी पेन्शन मान्य होईपर्यंत त्यांचा लढा या ठिकाणी सुरू राहील असं सर्व संघटनांनी त्या ठिकाणी एकच निर्धार केलेला आहे. धन्यवाद. या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसंच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र चॅनल लाईव्ह पहा. नमस्कार.